नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे श्रद्धाज वर्ल्डमध्ये. आज आपण पाहणार आहोत ज्वारीची भाकरी खाल्ल्याने आरोग्यासाठी कोणते लाभदायी फायदे आहेत. बऱ्याच घरामध्ये ज्वारीची भाकरी बनवली जाते, पण काही जण जरी खात नसतील ज्वारीची भाकर, तर त्याचे फायदे ऐकल्यानंतर ते नक्कीच खातील. ज्वारीची भाकर खाल्ल्याने असे काही लाभदायी फायदे आहे की ज्यामुळे तुम्ही निरोगी राहू शकता. चला तर मग जाणून घेऊयात आपली पहिली टीप कोणती आहे. पहिली टीप आहे ज्वारीच्या भाकरीत पिथेन, फायबर आणि अनेक जीवनसत्वे असतात जी शरीराच्या पोषणासाठी महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे ती नियमितपणे खाल्ल्याने शरीराचे आरोग्य सुधारते. दुसरी टीप ग्लुटेन फ्री ज्वारीची भाकरी ग्लुटेन फ्री असते जी गव्हाचे पीठ सहन न होणाऱ्या लोकांसाठी एक उत्तम पर्याय आहे. यामुळे पचनशक्ती वाढण्यास मदत होते. तिसरी टीप वजन कमी करण्यासाठी ज्वारीच्या भाकरीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने ते दीर्घकाळ पोट भरलेले ठेवते. हे वजन कमी करण्यास मदत करते. मधुमेहावर नियंत्रण ज्वारीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे रक्तातील साखरेच्या पातळीत अचानक वाढ होत नाही. मधुमेह असलेल्या लोकांसाठी हे उपयुक्त आहे. पाचवी टीप हृदयासाठी चांगले ज्वारीत असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि फाइनटोनी ॲसिडमुळे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासही मदत करते. त्यामुळे ज्वारीची भाकरी कोलेस्ट्रॉल असलेल्या लोकांनी देखील खाणे गरजेचं आहे. सहावी टीप हाडांच्या मजबूतीसाठी ज्वारीत कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारखे खनिजे भरपूर प्रमाणात असतात जी हाडांच्या मजबूतीसाठी महत्त्वपूर्ण आहे. सातवी टीप ऊर्जेचं उत्तम स्रोत ज्वारीत कार्बोहायड्रेटचे प्रमाण भरपूर असल्याने ते शरीराला ऊर्जा देते. ज्वारीची भाकर खाल्ल्याने दीर्घकाळ स्मृती राहते. ॲनिमियापासून संरक्षण आठवी टीप ज्वारीमध्ये आयनचे प्रमाण चांगले असते ज्यामुळे शरीरात हिमोग्लोबिनची पातळी सुधारते आणि ॲनिमियासारख्या रक्ताच्या आजारापासून संरक्षण करण्यास मदत करते. नववी टीप पचन सुधारण्यासाठी ज्वारीच्या भाकरीत असलेल्या फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि बुद्धिकोशासारख्या समस्या प्रतिबंध करणे शक्य होते. नियमित ज्वारीचे सेवन केल्याने आरोग्यासाठी चांगले आहे. दहावी टीप ज्वारीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि फिनोलिक संयुगे त्वचेची काळजी घेतात. हे त्वचेच्या कोलाजनची मात्रा टिकून ठेवून त्वचेला तहसीलदार बनवतात. अकरावी टीप इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी ज्वारीमध्ये असलेले पोषक तत्वामुळे शरीराची प्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. यामुळे आजारांपासून संरक्षण होते. बारावी टीप दृष्टीसाठी चांगले ज्वारीमध्ये विटॅमिन ए आणि झिंक असते जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने दृष्टिमान सुधारण्यास मदत होते. तेरावी टीप ज्वारीत असलेल्या पिथेनमुळे शरीराचे उत्तेकाची पुनर्रचना आणि दुरुस्ती करण्यास मदत होते ज्यामुळे शरीराला ताकद मिळते आणि स्मृती मिळते. चौदावी टीप आहे मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर ज्वारीमध्ये असलेले मॅग्नेशियम मानसिक तणाव कमी करण्यास मदत करते आणि हे मानसिक ध्येय राखते. निराशा चिंता कमी करण्यासाठी ज्वारी खाणे हे उपयुक्त आहे. पंधरावी टीप गर्भवती महिलेसाठी ज्वारी फॉलिक ॲसिड असतात जे गर्भाच्या विकासासाठी महत्त्वाचे आहे. गर्भवती महिलांनी ज्वारीची भाकरी आहारात समाविष्ट करावी. सोळावी टीप आहे रक्त दाब नियंत्रित ठेवण्यासाठी ज्वारीत पोटॅशियमचे प्रमाण चांगले असते ज्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. सतरावी टीप आहे ज्वारीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे श्वासनसंस्थेच्या समस्यांपासून संरक्षण मिळते. हे अस्थमा आणि ॲलर्जीसारख्या त्रासावर कमी करण्यास मदत करते. अठरावी टीप आहे ज्वारीत विटॅमिन ई, बी आणि खनिजे जसे की तांबे, फॉस्फरस, मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात आढळतात. यामुळे त्वचा, केस आणि नखांच्या आरोग्यात सुधारणा होते.
19वी टीप आहे सांधेदुखीपासून आराम. ज्वारीत अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे सांधेदुखी आणि सांधेदुखीच्या आजारावर आराम मिळतो. हे सांध्याच्या सुजाणला कमी करण्यास मदत करते. 20वी टीप आहे कर्करोगाच्या जखमापासून बचाव. ज्वारीत अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्स कर्करोगाच्या काही प्रकारापासून बचाव करण्यास मदत. 21वी टीप आहे हार्मोन संतुलित राखण्यासाठी. ज्वारीमध्ये असलेल्या फायटो एस्ट्रोजन्समुळे हार्मोन्स संतुलित राखण्यास मदत होते. हे महिलांमधील हार्मोन्स असंतुलितवर उपयुक्त आहे. 22वी टीप आहे शुगर क्रेविंग कमी करण्यासाठी. ज्वारीच्या भाकरीचे सेवन केल्यास शुगर क्रेविंग कमी होऊ शकते. यातील नैसर्गिक गोडपणा आणि फायबरमुळे शरीराला आवश्यक पोषण मिळते, ज्यामुळे गोड खाण्याची इच्छा कमी होते. 23वी टीप आहे मूलभूत मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी. ज्वारीतील पोषक तत्वे मेटाबॉलिझम वाढण्यास मदत करतात. हे शरीरातील फॅट बर्न्स प्रोसेस सुधारण्यास मदत करते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. 24वी टीप आहे हृदयविकारासाठी उपयुक्त. पॉलिफेनॉल्स आणि अँटीऑक्सिडेंटचे प्रमाण जास्त असतात, ज्यामुळे हृदयविकाराच्या जखमांना कमी करण्यास मदत करतात. हे रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. 25वी टीप नैसर्गिक ऊर्जा देणारे स्तोत्र. ज्वारीमध्ये ज्वारीच्या भाकरीत असलेले कार्बोहायड्रेट आणि प्रथिन शरीराला दीर्घकाळ टिकवण्यासाठी ऊर्जा देण्याचे काम करते. 26वी टीप आहे वातावरणीय बदलामुळे शरीराची तयारी. ज्वारीतील पोषक तत्वामुळे शरीराला वातावरणातील बदलांशी जुळवून घेण्यास मदत करते. यामुळे सर्दी, खोकला आणि फ्ल्यूसारख्या आजारांपासून बचाव करता येतो. 27वी टीप आहे चयापयाच्या समस्यांसाठी. ज्वारीत असलेल्या फायबरमुळे चयापयाच्या समस्यावरती आराम मिळतो. यामुळे पचनक्रियेत सुधारणा होते आणि चयापयाचे प्रमाण संतुलित राहते. 28वी टीप आहे पोषक आहाराचा महत्त्वपूर्ण भाग. ज्वारीची भाकर नियमित सेवन केल्याने संपूर्ण कुटुंबाला पोषण मिळते. विशेषतः लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांसाठी ही लाभदायक आहे. 29वी टीप रक्ताभिसरण सुधारण्यासाठी. ज्वारीमध्ये असलेले लोह आणि इतर पोषक तत्वामुळे रक्ताभिसरण सुधारते. यामुळे शरीराच्या प्रत्येक भागात ऑक्सिजन पोचते आणि ते शरीराला ताजेतवाने ठेवते. 30वी टीप आहे अल्कलाईन आहारात भाग. ज्वारीची भाकरी ही अल्कलाईन खाद्यपदार्थामध्ये गणली जाते, ज्यामुळे शरीरातील अम्लीयता कमी करण्यास मदत होते आणि संपूर्ण आरोग्य सुधारते. संतुलित आहार घेण्यासाठी अशा प्रकारे ज्वारीचे लाभदायी फायदे आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्कीच ज्वारीच्या भाकरीचा समावेश करा, जेणेकरून तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल आणि अनेक आजारांपासून बचाव होईल. अशा प्रकारे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याचा फायदा होईल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.